हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 85 30 33 34 11। खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्रात विधिमंडळे हे चोर मंडळ आहे असं वक्तव्य केलं होतं, पण या वक्तव्यानं त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे। भाजपने या वक्तव्याची गंभीर दखल घेत राऊतांविरोधात विधिमंडळ सभागृहात हक्कभंग प्रस्ताव दाखल केलाय। या प्रकरणी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याची चौकशी करण्याचे आदेश दिले। 2 दिवसात ही चौकशी पूर्ण करावी असे आदेश देण्यात आलेत। त्यामुळे संजय राऊत यांच्या विरोधातील हक्कभंगाच्या नोटीसीवर 8 मार्चला राहुल नार्वेकर निर्णय देणार आहे। संजय राऊत यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर भाजप आणि शिवसेना आमदारांनी विधिमंडळात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या। हक्कभंग प्रस्ताव दाखल संदर्भात प्रतोद भरत गोगावले म्हणालेत, संजय राऊत वैफल्यग्रस्त झालेत, ते रोज पुस्तकातून नवे शब्द शोधून काढतायत, काहीतरी भडक बोलल्याशिवाय त्यांच्या बातम्या होत नाहीत, पण आता लोक त्यांना कंटाळलेत अशी टीका त्यांनी केली आहे। जे आता आशिष शेलार आणि भाटकरांनी सांगितले ही वस्तुस्थिती आहे। आम्ही सगळ्यांनी क्लिप ऐकलेली आहे आणि जे बोलतात दादानी पण सांगितलंय वस्तुस्थिती आहे। चुकीचं कोण बोलत नाही, आरोप कोण करत नाही। साहेब प्रमाण आहे कुठल्या पण गोष्टीला, आणि त्या प्रमाणाच्या बाहेर गेल्यानंतर मग आत्मीयतेची माती ठरलेली आहे। तर यांना एक तर तुम्ही हा हक्कभंग तर व्हायलाच पाहिजे आणि आमचं म्हणणं चाल, कारण बाहेर जर प्रक्षोभक उचलायचं नसेल, कारण प्रचंड भावना भडकत चाललेल्या आहेत, हे एकमेकाला आता पासिंग होतोय, कारण हा अधिकारच कोणी दिला या ह्या माणसाला। जर हे एवढे स्वतःला शाणे समजतायत, माणसांनी भाड खायला पाहिजे, पण एवढं तरी भाड खाऊपणा नसायला पाहिजे असं आमचं मत आहे। आणि म्हणून आम्ही सांगतोय याच्यावरती हक्कभंग दाखल करावा। दादाने जे सांगितलं मग तो कोणी का असं ना। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।